गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण 12वी कॉमर्स पार्टनरशिप फायनल अकाउंट हा टॉपिक पाहणार आहोत. तर हा फायनल अकाउंटचा टॉपिक पाहण्यापूर्वी तुम्हाला हा बेसिक फॉर्मॅट माहिती असला पाहिजे. ट्रेडिंग अकाउंट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट हा बेसिक फॉर्मॅट तुम्हाला जवळजवळ पाठच असला पाहिजे. ट्रेडिंग अकाउंटला ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट फॉर द इयर एंडेड ऑन 31 मार्च. डेबिट, क्रेडिट, पर्टिक्युलर्स रुपीज, पर्टिक्युलर्स रुपीज. ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला टू ओपनिंग स्टॉक, टू परचेसेस लेस रिटर्न, टू वेजेस. क्रेडिट साईडला बाय सेल्स लेस रिटर्न, बाय क्लोजिंग स्टॉक. इकडे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला टू सॅलरीज, खाली 15 ओळीचा आणि हा 10 ओळीचा. त्यानंतर बॅलन्स शीट ॲज ऑन 31 मार्च. लायबिलिटीज रुपीज, असेट्स रुपीज. कॅपिटल पहिल्या पार्टनरचं नाव लेस ड्रॉइंग्स, खाली 4 ओळी सोडा. दुसऱ्या पार्टनरचं नाव लेस ड्रॉइंग्स आणि 5 लायबिलिटी लिहायच्या. सन्ड्री क्रेडिटर्स, बिल्स पेबल, बँक लोन, बँक ओव्हरड्राफ्ट, आउटस्टँडिंग. या बाजूला कॅश ॲट बँक, इन्व्हेस्टमेंट, बिल्स रिसिवेबल, सन्ड्री डेटर्स 4 ओळी सोडायच्या. प्रीपेड, क्लोजिंग स्टॉक. त्यानंतर प्लांट अँड मशिनरी, लँड अँड बिल्डिंग, फर्निचर आणि 4 इंटँजिबल असेट, गुडविल, पेटेंट, कॉपीराईट, ट्रेडमार्क ह्या लक्षात ठेवायच्या. तर अशा पद्धतीनं तुम्ही 10 ते 15 वेळा अशा पद्धतीनं समोरासमोर अकाउंट तयार करा. एका पानावर पूर्ण ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तयार करायचा आणि एका पानावर बॅलन्स शीट तयार करायची. अशा पद्धतीनं जवळजवळ तुमच्या लक्षात येईल. मी पुढचा टॉपिक पण असाच तयार केलेला आहे इथं. त्यानंतर त्याच्या पुढचा पण टॉपिक तुम्ही याच पद्धतीनं तयार केलेला आहे. असा 10 वेळा जरी तुम्ही तयार केला तरी काय हरकत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला आपण आता प्रॉब्लेम सोडवताना 1 नंबरचा प्रॉब्लेम घेणार आहोत. दया अँड क्षमा आर पार्टनर शेअरिंग प्रॉफिट अँड लॉसेस इन द रेशिओ एकास एक, 1:1 म्हणजे इक्वल रेशिओ आहे. फ्रॉम द फॉलोइंग ट्रायल बॅलन्स अँड ॲडिशनल इन्फॉर्मेशन प्रिपेअर ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड बॅलन्स शीट फॉर द इयर एंडेड 31 मार्च 2019 अँड बॅलन्स शीट ॲज ऑन दॅट डेट. या पद्धतीनं ट्रायल बॅलन्स दिलेला आहे. आणि ट्रायल बॅलन्स दिल्यानंतर खाली तुम्हाला 6 ॲडजस्टमेंट दिलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा हा फायनल अकाउंटचा टॉपिक प्रॉब्लेम सोडवताना पहिल्यांदा ॲडजस्टमेंटचा विचार करायचा. पहिली क्लोजिंग स्टॉकची ॲडजस्टमेंट आहे. ही स्वतंत्र असते आणि कंपल्सरी असते. क्लोजिंग स्टॉक बाय क्लोजिंग स्टॉक 40,000, क्लोजिंग स्टॉक 40,000. त्यानंतर डिप्रिशिएशन ऑन बिल्डिंग अँड मशिनरी म्हणून आपण बिल्डिंगला टिक मार्क केलेला आहे आणि त्यानंतर मशिनरीला टिक मार्क केलेला आहे. मशिनरीला टिक मार्क केलं, त्यानंतर बिल्डिंगला टिक मार्क केलं. त्यानंतर बिल्स रिसिवेबल इन्क्लुडेड डिसऑनर बिल, बिल्स रिसिवेबल म्हणून आपण बिल्स रिसिवेबलला टिक मार्क केलं आणि त्यानंतर सन्ड्री डेटर्सला टिक मार्क केलेला आहे. कारण 2 नंबरची ॲडजस्टमेंट नंबर 3 इज को रिलेटेड बाय डेटर्स अँड बिल्स रिसिवेबल. ॲडजस्टमेंट नंबर 4 गुड्स वर्थ ₹1,000 टेकन बाय दया फॉर पर्सनल यूज. म्हणजे मिस्टर दया आणि क्षमा हे 2 पार्टनर आहेत आणि मिस्टर दया आणि क्षमा हे पार्टनर आहेत. त्यापैकी मिस्टर दयानं आपल्या व्यवसायातील ₹1,000चा माल पर्सनल यूज म्हणजे आपल्या घरगुती वापरासाठी किंवा स्वतःला वापरण्यासाठी घेतलेला आहे. म्हणजे ड्रॉइंग्स. गुड्स वर्थ ₹1,000 टेकन बाय दया फॉर पर्सनल यूज, पर्सनल पर्पज, प्रायव्हेट यूज, हाऊस होल्ड यूज. अशा पद्धतीनं जर असेल तर त्याला ड्रॉइंग्स म्हणतात. आणि ड्रॉइंग्स म्हणलं की कॅपिटलमध्ये लेस करायचा. दया ड्रॉइंग्स म्हटलं की कॅपिटलमधून लेस करायचा आणि तेवढा माल आपल्या दयानं घेतलेला आहे म्हणून इथं लिहिलं गुड्स टेकन बाय दया. त्यानंतर राईट ऑफ ₹1,800 बॅड डेब्ट्स अँड मेंटेन RDD. म्हणजे ॲडजस्टमेंट नंबर 5 आर रिलेटेड टू डेटर्स, सन्ड्री डेटर्स म्हणून डेटर्सला टिक मार्क करा. त्यानंतर शेवटची ॲडजस्टमेंट आहे गुड्स ऑफ ₹6,000 वेअर सोल्ड बट नो एंट्री वॉज मेड इन द बुक्स ऑफ अकाउंट.
म्हणजे 6,000 रुपयाचा माल विकलेला आहे, परंतु त्याची नोंद करायची राहून गेलेली आहे, म्हणजे तो सेल्सची रिलेटेड आहे म्हणून सेल्समध्ये ऍड करायचा. तेवढा माल उधारीने विकला म्हणून डेटर्समध्ये ऍड केला अनरेकॉर्डेड सेल्स. तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा ऍडजस्टमेंटला टिकमार्क करून घेतली, सेल्सला टिकमार्क केलं. त्यानंतर आपण ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला जे ट्रान्झॅक्शन दिलेले आहेत ते कुठे येतात, तर मी इथं बघा शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे TRD. TRD म्हणजे ट्रेडिंग अकाउंटची डेबिट साईड आणि TRC म्हणजे ट्रेडिंग अकाउंटची क्रेडिट साईड. इथं डेबिट आणि क्रेडिट लिहिलेलं आहे. TRD म्हणजे ट्रेडिंग अकाउंटची डेबिट साईड, TRC म्हणजे ट्रेडिंग अकाउंटची क्रेडिट साईड, PLD म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची डेबिट साईड आणि PLC म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची क्रेडिट साईड. A म्हणजे असेट आणि L म्हणजे लायबिलिटी. म्हणून मी इथं प्रत्येक ट्रान्झॅक्शनला तो ट्रान्झॅक्शन कुठे येणार ते लिहिलेलं आहे ऑलरेडी अगोदरच. त्यामुळे स्टॉक ट्रेडिंग TRD लिहिलेलं आहे, बिल्स रिसिवेबल असेट लिहिलेलं आहे, वेजेस अँड सॅलरीज TRD लिहिलेला आहे ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला, सन्ड्री डेटर्स असेट लिहिलेला आहे, बॅड डेब्ट्स PLD लिहिलेला आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला, परचेसेस TRD येणार ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला, मोटार कार असेट आहे, मशिनरी असेट आहे, ऑडिट फी PLD प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला, सेल्स रिटर्न सेल्समध्ये लेस करायचे, डिस्काउंट PLD, बिल्डिंग असेट आहे, कॅश ॲट बँक असेट आहे, इन्व्हेस्टमेंट असेट आहे, काही वेळेला 10% इन्व्हेस्टमेंट असेट आहे, याला म्हणतात इंटरनल ऍडजस्टमेंट. 10% म्हणजे 10% तुम्ही त्याच्यावर इंटरेस्ट कॅल्क्युलेट करायचं, म्हणून इन्व्हेस्टमेंटच्या खाली एक ओळ सोडायची. इथं मी इन्व्हेस्टमेंट लिहिलेलं आहे आणि खाली एक ओळ सोडलेली आहे. याच्यावर ऍडजस्टमेंट नाही, पण इथं जी इंटरनल ऍडजस्टमेंट याला म्हणतात. ऍडव्हर्टाइजमेंट पेड फॉर 9 months म्हणजेच ऍडव्हर्टाइजमेंटची सुद्धा इंटरनल ऍडजस्टमेंट आहे. ऍडव्हर्टाइजमेंट इथं मी लिहिलेलं आहे ऍडव्हर्टाइजमेंट, त्याच्या खाली एक ओळ सोडलेली आहे. याला टिकमार्क नाही, पण याला इंटरनल ऍडजस्टमेंट म्हणतात. आणि शेवटी रॉयल्टीज TRD, ऍडव्हर्टाइजमेंट PLD. त्यानंतर जनरल रिझर्व्ह हा कधीतरी येणारी लायबिलिटी आहे, निधी याला म्हणतात जनरल रिझर्व्ह लायबिलिटी. कॅपिटल दयाचं 1,60,000, क्षमाचं 1,20,000. दयाच्या कॅपिटलला ऍडजस्टमेंट आहे, टिकमार्क केलेला आहे, म्हणून दयाचं कॅपिटल 1,60,000, क्षमाचं कॅपिटल 1,20,000. क्रेडिटर्स लायबिलिटी आहे. RDD याला म्हणतात ओल्ड RDD, म्हणजे जो ट्रायल बॅलन्स क्रेडिट साईडला दिला जातो त्याला म्हणतात ओल्ड RDD. आणि शेवटच्या 5 नंबरच्या ऍडजस्टमेंटमध्ये तुम्हाला जो RDD 5% सांगितलेला आहे त्याला म्हणतात न्यू RDD. तर त्यानंतर सेल्स TRC ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला. त्यानंतर आउटस्टँडिंग वेजेस लायबिलिटी आहे, आउटस्टँडिंग वेजेस 700. हा ट्रायल बॅलन्समध्ये दिलेला आउटस्टँडिंग एकच इफेक्ट होतो आणि जर आउटस्टँडिंग वेजेस ऍडजस्टमेंट दिला तर त्याचे 2 इफेक्ट होतात. त्यानंतर परचेस रिटर्न परचेसमध्ये वजा करायचा. आणि त्यानंतर डिस्काउंट क्रेडिट साईडला दिलेला आहे, तर डिस्काउंट इन्कम आहे म्हणून इथं लिहिलं बाय डिस्काउंट. क्रेडिट साईडला PLC लिहिलेला आहे, म्हणजे इकडं जर डिस्काउंट इंटरेस्ट रेंट दिला असेल तर तो इन्कम असतो, या बाजूला डिस्काउंट इंटरेस्ट रेंट दिला असेल तर तो एक्सपेन्सेस असतो. म्हणजे डेबिटला दिलेले डेबिटला लिहायचे आणि क्रेडिटला दिला असेल तर क्रेडिटला लिहायचे. तर अशा पद्धतीनं सर्व ट्रान्झॅक्शन झाल्या आणि मग ऍडजस्टमेंट एक एक इफेक्ट केल्यानंतर आपण तो प्रॉब्लेम सोडवणार आहोत. तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला 4-5 प्रॉब्लेम या पद्धतीनं सोडवता आले पाहिजे. तो ट्रान्झॅक्शन पहिल्यांदा कुठे येतो तो तुम्हाला ओळखता आला पाहिजे आणि ते त्या पद्धतीनं लिहायचा आणि मग एक एक इफेक्ट करत जायचं. ओळीनं जायचं. आता आपण रेशिओ दिलेला आहे 1:1. त्यानंतर स्टॉक, इथं स्टॉक दिलेला आहे 65,000. TRD लिहिला आपण ओपनिंग स्टॉक 65,000. बिल्स रिसिवेबल 28,000. बिल्स रिसिवेबल असेट आहे, बिल्स रिसिवेबल 28,000. वेजेस अँड सॅलरीज 9,000. TRD लिहिलेला आहे. आणि सॅलरीज अँड वेजेस असेल तर PLD सॅलरीज अँड वेजेस. नेक्स्ट सन्ड्री डेटर्स असेट आहे, सन्ड्री डेटर्स 1,32,500. बॅड डेब्ट्स इथं लिहिला आपण बॅड डेब्ट्स 1,000. परचेसेस TRD टू परचेसेस 1,48,000. त्यानंतर मोटार कार 68,000, मोटार कार 68,000.
त्यानंतर मशिनरी 1,14,800, मशिनरी 1,14,800. त्यानंतर ऑडिट फी PLD ऑडिट फी 1,200. त्यानंतर सेल्स रिटर्न, सेल्समध्ये वजा केला सेल्स रिटर्न 2,000, वजाबाकी करून 2, 83,500. त्यानंतर डिस्काउंट 2,300, डिस्काउंट लिहिलेला इथं डिस्काउंट 2,300. बिल्डिंग 75,000, बिल्डिंग 75,000. त्यानंतर कॅश ॲट बँक 12,000, कॅश ॲट बँक 12,000. त्यानंतर 10% इन्व्हेस्टमेंट असेट आहे, 10% इन्व्हेस्टमेंट 20,000. त्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट 4,900, ॲडव्हर्टाइजमेंट 4,900, त्याला इंटरनल ॲडजस्टमेंट आहे. ॲडव्हर्टाइजमेंट पेड फॉर 9 months, म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट हा 9 महिन्याचा खर्च पेड केलेला आहे, परंतु करायला पाहिजे 12 महिन्याचा, म्हणून इथं 3 महिने यामध्ये ऍड करायचे. रॉयल्टीज 3,000, TRD लिहिलेला आहे, रॉयल्टीज 3,000. त्यानंतर जनरल रिझर्व 14,500, जनरल रिझर्व 14,500. कॅपिटल 1,60,000, दयाचं कॅपिटल 1,60,000, क्षमाचं कॅपिटल 1,20,000. त्यानंतर क्रेडिटर्स 98,000, क्रेडिटर्स 98,000. त्यानंतर RDD, याला म्हणतात ओल्ड RDD, ट्रायल बॅलन्समध्ये दिलेला ओल्ड RDD लेस करतात, न्यू RDD मधून ओल्ड RDD लेस करायचा 1,800. सेल्स 2,85,500, 2,85,500. आउटस्टँडिंग वेजेस 700, आउटस्टँडिंग वेजेस 700. त्यानंतर परचेस रिटर्न 4,000, परचेसमध्ये वजा करायचा 4,000, 1,48 मधून 4,000 वजा 1,44,000. आणि डिस्काउंट 1,800 क्रेडिट साईडला दिलेला आहे, बाय डिस्काउंट 1,800. तर अशा पद्धतीनं सर्व ट्रान्झॅक्शन इथं ट्रान्सफर केल्यानंतर ऍडजस्टमेंटचे 2 इफेक्ट करायचे. पहिले ऍडजस्टमेंट आहे क्लोजिंग स्टॉक, क्लोजिंग स्टॉक 40,000, क्लोजिंग स्टॉक 40,000. डिप्रिशिएशन ऑन बिल्डिंग, मशिनरी, बिल्डिंगवर 5% आणि मशिनरीवर 3%. बिल्डिंगवर 5% डिप्रिशिएशन कॅल्क्युलेट करा, 3,750 वजा बाकी करा 71,250. मशिनरी डिप्रिशिएशन 3% वजा करा, 3,444 वजा करून बाहेर घ्या. दोन्ही डिप्रिशिएशन प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला लिहायचं, टू डिप्रिशिएशन ऑन मशिनरी, टू डिप्रिशिएशन ऑन बिल्डिंग, हे दोन्ही पण इकडे लिहायचे. 3,444, 3,750 आणि इथं आपण 7,194. त्यानंतर बिल्स रिसिवेबल इन्क्लुडेड डिसऑनर बिल, म्हणजे बिल्स रिसिवेबल मध्ये लेस करा, बिल्स रिसिवेबल मध्ये डिसऑनर्ड 3,000 वजा करा आणि सन्ड्री डेटर्स मध्ये 3,000 रुपये ऍड करा. त्यानंतर इथं आपण 4 नंबरचे ऍडजस्टमेंट, गुड्स वर्थ ₹1,000 टेकन बाय दया, म्हणजे दयानं 1,000 रुपयेचा माल घेतलेला आहे, गुड्स टेकन बाय दया 1,000 आणि दयाच्या कॅपिटलमध्ये लेस करा. ड्रॉइंग्स 1,000, गुड्स टेकन बाय दया 1,000, 1,60,000 1,000 वजा 1,59,000. त्यानंतर राईट ऑफ बॅड डेब्ट्स 1,800 आणि RDD 5%. मग इथं आपल्याला पहिल्यांदा बॅड डेब्ट्स लेस करा. पहिल्यांदा आपण डिसऑनर बिल 3,000 वजा केले, 1,32,500 ऍड केले, 1,35,500. त्यामध्ये ऍड अनरेकॉर्डेड सेल्स 6,000, 1,41,500 लेस बॅड डेब्ट्सचे 1,800 लेस RDD 5%, म्हणजे 1,39,700 मध्ये 5%, 6,985 वजा बाकी करून बाहेर 1,32,715. अशा पद्धतीनं न्यू बॅड डेब्ट्स आणि न्यू RDD इथे ऍड करा. न्यू बॅड डेब्ट्स 1,800, न्यू RDD 6,985, बेरीज त्याची 9,785. त्यामध्ये लेस ओल्ड RDD 1,800, ओल्ड RDD म्हणजे हा ओल्ड RDD 1,800 वजा करा बाहेर 7,985. त्यानंतर इथं लिहिलेलं आहे शेवटचे ऍडजस्टमेंट, गुड्स ऑफ ₹6,000 वेअर सोल्ड बट नो एंट्री, म्हणजे 6,000 रुपयेचा माल विकला परंतु त्याची नोंद करायची राहिलेली आहे, म्हणजे तो उधारीनं विकल्यामुळं त्यामुळं तो सेल्समध्ये अनरेकॉर्डेड सेल्स 6,000 आणि सन्ड्री डेटर्समध्ये ऍड करायचे अनरेकॉर्डेड सेल्स 6,000. तर अशा पद्धतीनं केल्यानंतर तुमच्या एक लक्षात येईल, प्रत्येक ऍडजस्टमेंटला इथं मी नंबर दिलेला आहे. क्लोजिंग स्टॉक 1 नंबरचे ऍडजस्टमेंट म्हणून लिहिलेला आहे इथं, क्लोजिंग स्टॉकला 1 नंबर 1 नंबर. डिप्रिशिएशनला 2 नंबर दिलेला आहे, 2 नंबर 2 नंबर आणि हे दोन्ही डिप्रिशिएशन इथं लिहिलेलं आहे 2 नंबर 2 नंबर.
3 नंबरची ऍडजस्टमेंट बिल्स रिसिवेबल, म्हणून इथं लिहिलेलं आहे 3 नंबर. बिल्स रिसिवेबल मध्ये 3 नंबर आणि डेटर्स मध्ये 3 नंबर, दोन इफेक्ट झालेले आहेत. 4 नंबरला गुड्स टेकन, 4 नंबर इथं टाकलेला आहे बघा, गुड्स टेकन बाय दया आणि इथं गुड्स टेकन बाय दया, 4 नंबरची ऍडजस्टमेंट. त्यानंतर 5 नंबरची ऍडजस्टमेंट बॅड डेप्स आणि आरडीडी आहे, म्हणून इथं लिहिलेलं आहे मी 5 नंबरची ऍडजस्टमेंट बॅड डेप्स आणि 5 नंबरची ऍडजस्टमेंट 5% 6,985. ही 5 नंबरची ऍडजस्टमेंट मी इथं लिहिलेलं आहे, 5 नंबर दोन इफेक्ट. आणि 6 नंबरची ऍडजस्टमेंट गुड्स ऑफ ₹6,000. 6 नंबरचे ऍडजस्टमेंट सेल्स मध्ये आपण ऍड केले 6,000 आणि अनरेकॉर्डेड सेल्स 6,000. तर अशा पद्धतीनं मी ऍडजस्टमेंटचे नंबर टाकलेले आहेत. तर या पद्धतीनं अकाउंट क्लोज केल्यानंतर इकडची बेरीज केली 3,30,500, 3,30,500. इथं या बेरजेतून ही बेरीज वजा केली, डिफरन्स मिळाला तुम्हाला 1,09,500. हा टू ग्रॉस प्रॉफिट कॅरीड डाऊन, तोच इथं घेतला बाय ग्रॉस प्रॉफिट ब्रॉड डाऊन 1,09,500. त्याची बेरीज आली 1,30,300, 1,13,300 आणि त्यामधून ही बेरीज वजा केली तर डिफरन्स मिळाला तुम्हाला 88,621. 88,621 भागिले 2 म्हणजे रेशिओ तुम्हाला दिलेला आहे 1:1, म्हणजे भागिले 2 करा म्हणजे तुम्हाला भागाकार करून रक्कम मिळाली 44,311 किंवा 44,310. म्हणजे 88,000चे निम्मे 44,600च्या निम्मे 300 आणि 20च्या निम्मे म्हणजे 20च्या निम्मे 10 आले, परंतु इथं 21 आलेला आहे, म्हणून आपण इथं 44,311 दयाला प्रॉफिट द्या आणि क्षमाला 44,310 तो त्यांच्या कॅपिटलमध्ये ऍड करा. म्हणजे दयाचा प्रॉफिट दयाच्या कॅपिटलमध्ये ऍड करा 44,311, क्षमाचा कॅपिटल 44,310, क्षमाच्या कॅपिटलमध्ये ऍड करा 44,310. बेरीज करून बाहेर 2,03,311 आणि 1,64,310. इकडची बेरीज आली 4,82,321, 4,82,321. इकडचे या पद्धतीनं. इथं आपल्याला एक इंटरनल ऍडजस्टमेंट करायचे आहे की ज्याचा उल्लेख इथं केलेला नाही. तर 10% इन्व्हेस्टमेंट म्हणजे इन्व्हेस्टमेंटमध्ये 10% इंटरेस्ट ऍड करायचं. 5% असेल तर 5% ऍड करायचं. तर हे 20,000च्या 10% 2,000 ऍड करा म्हणजे 22,000. हा आपला इन्कम आहे, म्हणून तो इन्कम साईडला लिहायचा इंटरेस्ट अक्रूड ऑन इन्व्हेस्टमेंट 2,000. त्याचबरोबर अजून एक इंटरनल ऍडजस्टमेंट आहे ऍडव्हर्टाइजमेंटची, म्हणजे हा 9 महिन्याचा 4,900 म्हणजे एका महिन्याचा 500 म्हणून 3 महिन्याचा 1,500. म्हणजे ऍक्च्युली ऍडव्हर्टाइजमेंट आपण 12 महिन्याचा खर्च करायला पाहिजे, परंतु तो 9 महिन्याचा केलेला आहे, पेड फॉर 9 मंथ्स. मग 9 महिन्यासाठी 4,500 केलेला आहे, म्हणून 12 महिन्यासाठी 6,000 येणार. मग 4,500 भागिले 9 केलं तर त्याचं उत्तर येतं 500. मग 500 गुणिले 3 1,500, म्हणून इथं 1,500 ऍड केला. आउटस्टँडिंग ऍडव्हर्टाइजमेंट एक्सपेन्सेस 1,500. इथं मी तुम्हाला गुलाबी स्टार केलेला आहे, त्याला इंटरनल ऍडजस्टमेंट म्हणतात. तर अशा पद्धतीनं फायनल अकाउंटचा प्रॉब्लेम आपल्याला टॅली करता आला पाहिजे, व्यवस्थित समजावून घेतला पाहिजे. हा पहिलाच प्रॉब्लेम आहे, तुम्ही पुन्हा एकदा समजावून घ्या आणि चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेवा.